Hello. So let's start with our proceedings. In today's lecture, we are going to discuss about a very important topic, that is mechanism of plant infection, which is a unit number 2, and this particular unit is having actually 3 subunits. Subunit 2.1, mechanism of infection; subunit 2.2, mode of infection; and as far as syllabus is concerned, subunit 2.3, factors affecting infection. But this subunit 2.3 has been eliminated from the syllabus. As we well know, only 80% of the syllabus has been there for the discussion, and that is why in this today's lecture we are going to discuss about these 2 subunits, that is mechanism of infection and mode of infection, how infection has been taken place and what is the process of the infection. So first of all, one should understand what is the meaning of mechanism of infection. Mechanism of infection is nothing but it is the steps they have been involved in the process of infection is called as mechanism of infection. That is, when host and pathogen they came together, right from that stage up to the entire establishment of hypa and mycelium and reproduction inside the host body by the pathogen and producing some sexual or asexual spores. So up to the spore formation, whatever the steps they have been involved, they all are called as mechanism of infection. Myself, Dr. Sujit Jadhav, from Department of Botany, SBR College Maswad, Taluka Man, District Satara. In today's lecture, we will discuss about mechanism of infection. So before understanding the mechanism of infection, before understanding the steps involved in the infection, first of all, one should know what is this infection. इन्फेक्शन, मेकॅनिझम ऑफ इन्फेक्शन म्हणजे काय म्हणलेलं आहे आपण की ज्या काही स्टेप्स त्या इन्फेक्शन सक्सेसफुल इन्फेक्शन होण्यामध्ये ज्या काही स्टेप्स इन्वॉल्ड आहेत त्या सगळ्या स्टेप्सला मेकॅनिझम ऑफ इन्फेक्शन असं म्हणतोय आपण. म्हणजे ज्या वेळेस होस्ट आणि पॅथोजन एकत्र येतात, मग ते कुठल्याही माध्यमातून येऊ द्यात, हवेमुळं स्पोअर होस्टपर्यंत पोचेल, पाण्यामुळं स्पोअर होस्टपर्यंत पोचेल, इन्सेक्टमुळं ॲनिमलमुळं पॅथोजन होस्टपर्यंत पोचेल किंवा पॅथोजनचा स्पोअर होस्टपर्यंत पोचेल, किंवा ह्युमन बिईंगमुळं सुद्धा अशा अनेक एजन्सीज आहेत ज्या या पॅथोजनला होस्टपर्यंत पोचवण्यासाठी मदत करत असतात. या प्रोसेसला सुरुवात होते ज्या वेळेस होस्ट आणि पॅथोजन एकत्र येतात. तिथून ही प्रोसेस ज्याला आपण मेकॅनिझम ऑफ इन्फेक्शन म्हणतोय, त्या प्रोसेसला सुरुवात होते होस्ट आणि पॅथोजन एकत्र आले की. त्या स्टेपपासून त्यानंतर तो पॅथोजन होस्टच्या आतमध्ये जाईल. मी आता सेंट्रल डॉगमाच तुम्हाला सांगतोय मराठीमध्ये. म्हणजे मेकॅनिझम काय आहे, इन शॉर्ट लक्षात काय ठेवायचं, होस्ट आणि पॅथोजन एकत्र आले, मग ते स्पोअर असेल किंवा आणखीन काही असेल, पॅथोजनचा स्पोअर त्या होस्टच्या कॉन्टॅक्टमध्ये आला, त्यानंतर त्या स्पोअरनी कुठल्याही मार्गातून, स्टोमॅटा असेल, लेंटिसेल असेल किंवा वुंड्स असतील किंवा इपिडर्मिस रप्चर करून असेल, कुठल्याही माध्यमातून तो पॅथोजन होस्टच्या बॉडीच्या आतमध्ये एंट्री करतो. आतमध्ये एंट्री केल्यानंतर तो स्वतःला एस्टॅब्लिश करतो,
स्वतःची ग्रोथ घडवून आणतो, वाढ त्याची घडवून आणतो. मग तिथं मायसिलियम तयार होईल, मग त्याला हायपाज येतील, मायसिलियम तयार होईल, त्यामध्ये त्याची ग्रोथ पूर्ण होईल. मग त्याला असेक्शुअल किंवा सेक्शुअल रिप्रोडक्शन त्या पॅथोजनमध्ये होईल. मग त्याला स्पोर्स तयार होतील आणि ते स्पोर्स इपिडर्मिसला रप्चर करून फाडून बाहेर येतात आणि त्यानंतर आपल्याला सिम्पटम दिसतात. म्हणजे होस्ट आणि पॅथोजन एकत्र आल्यापासून ते सिम्पटम दिसेपर्यंत ज्या काही स्टेप्स आत्ता मी तुम्हाला मराठीमध्ये सांगितल्या, या सगळ्या स्टेप्सला इन शॉर्ट आपण मेकॅनिझम ऑफ इन्फेक्शन असं म्हणणार आहे. या सगळ्या स्टेप्सला आपण मेकॅनिझम ऑफ इन्फेक्शन म्हणणार आहे. दॅट इज मेकॅनिझम ऑफ इन्फेक्शन इज नथिंग बट दीज आर द स्टेप्स विच आर इन्वॉल्व्ड फ्रॉम कॉन्टॅक्ट ऑफ होस्ट अँड पॅथोजन अप टू द प्रोडक्शन ऑफ सिम्पटम्स. All the processes, all the steps, they are known as mechanism of infection. So before starting with the discussion of mechanism infection, one should understand what is the meaning of infection. So infection is nothing but it is the process which means establishment of pathogen in the host plant. आत्ताच मी तुम्हाला सांगितलं की पॅथोजनची सक्सेसफुल एस्टॅब्लिशमेंट होणं म्हणजे त्याचा हायपा तयार होणं, मायसिलियम तयार होणं, असेक्शुअल रिप्रोडक्शन, सेक्शुअल रिप्रोडक्शन, स्पोर्स तयार होणं, व्हॉटेवर, दिस इज कॉल्ड ॲज एस्टॅब्लिशमेंट. सो सक्सेसफुल एस्टॅब्लिशमेंट ऑफ पॅथोजन इन द होस्ट प्लांट इज कॉल्ड ॲज इन्फेक्शन. एंट्री अँड कोलोनायझेशन ऑफ द पॅथोजन्स इन द होस्ट टिश्यू इज नोन ॲज एस्टॅब्लिशमेंट. आता एस्टॅब्लिशमेंट म्हणजे काय सांगितलं तुम्हाला आत्ता मी, की त्या पॅथोजनची एंट्री होणं आतमध्ये आणि त्याचं त्या ठिकाणी कॉलनी तयार होणं, कॉलोनायझेशन म्हणजे हायपा तयार होणं, मायसिलियम तयार होणं. दॅट इज द इन्फेक्टिव्ह प्रोपॅग्युल्स कमिंग इन कॉन्टॅक्ट विथ द होस्ट आर नोन ॲज इनॉक्युलम. प्रायमरी सोर्स ऑफ इनॉक्युलम कशाला म्हणणार आहे आपण, जो स्पोअर असेल किंवा पॅथोजन असेल, पॅथोजनचा कुठलाही पार्ट असेल, हा ज्या वेळेस त्या होस्ट बॉडीच्या कॉन्टॅक्टमध्ये येणार आहे त्या पार्टला, पॅथोजनच्या त्या पार्टला आपण इनॉक्युलम असं म्हणणार आहे. प्रायमरी सोर्स ऑफ इनॉक्युलम इज मोस्ट ऑफ टाईम इज द स्पोअर्स विच आर ट्रान्समिटेड थ्रू द एअर करंट, वॉटर, ॲनिमल्स, इन्सेक्ट्स, ह्युमन्स, अँड देन दे आर कमिंग इन कॉन्टॅक्ट विथ सुटेबल होस्ट. कालचा जर डिसीज तुम्हाला आठवत असेल, आपण टिक्का डिसीज ऑफ ग्राउंडनट आणि रस्ट ऑफ सॉयबीन हे 2 डिसीज आपण कालच्या लेक्चरला पाहिले, शनिवारच्या लेक्चरला. त्यामध्ये तुम्ही पाहिलं असेल की या पॅथोजनचा प्रायमरी सोर्स ऑफ इनॉक्युलम जो आहे तो सॉईलमधून टिक्का डिसीज ऑफ ग्राउंडनटमध्ये पानाच्या खालच्या, प्लांटच्या खालच्या पानांवरती तो अटॅक करतो. दिस इज कॉल्ड ॲज प्रायमरी इनॉक्युलम. माइंड इट वेल. अँड इनॉक्युलम पोटेन्शियल आपण याबद्दल डिस्कस केलेलंच आहे आपल्या पहिल्या टॉपिकमध्ये, क्रॉप डिसीजेस डेफिनेशन अँड कन्सेप्टमध्ये टर्मिनॉलॉजीज काही पाहिलेल्या आहेत, त्यामध्येच तुम्हाला मी इनॉक्युलम पोटेन्शियल हे सांगितलेलं आहे. इनॉक्युलम पोटेन्शियल इज नथिंग बट द इनॉक्युलम नीडेड फॉर सक्सेसफुल इन्फेक्शन. दॅट इज द टोटल कॅपॅसिटी ऑफ द पॅथोजन टू कॉज अ इन्फेक्शन इज कॉल्ड ॲज इनॉक्युलम पोटेन्शियल. द कॅपॅसिटी ऑफ द पॅथोजन टू कॉज अ सक्सेसफुल इन्फेक्शन म्हणजे त्याचा अर्थ काय, म्हणजे त्याला कॅपॅसिटी कुठली पाहिजे, तर पॅथोजनने होस्ट बॉडीच्या आतमध्ये एंट्री घेतली की लगेच इन्फेक्शन होणार आहे का, नाही. त्या ठिकाणी आणखीन दुसरी प्रोसेस चालू होईल. कुठली प्रोसेस चालू होईल, तर त्या पॅथोजननं होस्टच्या बॉडीच्या आतमध्ये एंट्री घेतल्यानंतर होस्टमध्ये स्वतःचं जे डिफेन्स मेकॅनिझम आहे ते डिफेन्स मेकॅनिझम काम करायला सुरुवात करेल. ते डिफेन्स मेकॅनिझम त्या पॅथोजनच्या इनॉक्युलमवरती किंवा त्या पॅथोजननी ज्याने एंट्री घेतलेली होस्टच्या बॉडीमध्ये त्याच्यावरती अटॅक करायला सुरुवात करेल. आणि मग या अटॅकमध्ये जर होस्ट जिंकला तर इन्फेक्शन होणार नाही आहे. जसं आपल्या बॉडीमध्ये सुद्धा बघा वेगवेगळे मायक्रो ऑर्गॅनिझम्स आपल्या बॉडीवरती अटॅक करण्याचा प्रयत्न करत असतात, एंट्री घेण्याचा प्रयत्न करत असतात, पण प्रत्येक वेळेस आपल्याला इन्फेक्शन होतं का, नाही होत. कारण काही वेळेला काही डिसिजेसमध्ये आपल्यामधली इम्युन बॉडी जी आहे, डिफेन्स सिस्टीम जी आहे, आपल्यातली रोगप्रतिकारक शक्ती जी आहे ती त्या पॅथोजनला मारून टाकायला सक्सेसफुल होते आणि मग आपल्याला तो आजार होत नाही.
बऱ्याच लोकांमध्ये आता कोरोनाचा विषय आपल्या डोक्यामध्ये आहे म्हणून कोरोनाबद्दल मी सातत्यानं सांगत असतो. बऱ्याच ठिकाणी आत्ता एक सर्वे आला होता बघा मुंबईमध्ये, नियर अबाउट 80% ऑफ द पीपल्स दे हॅव जनरेटेड अँटीबॉडीज विदाऊट एनी सिम्पटम ऑफ कोरोना. मग त्यांच्यामध्ये अँटीबॉडीज कुठून तयार झाल्या? कारण त्यांच्यामध्ये कोरोनाने एंट्री घेतली होती, पण त्यांच्यामधल्या डिफेन्स सिस्टीमनं काय केलं, त्या कोरोनाचा जो अटॅक झालेला आहे त्या अटॅकच्या अगेन्स्ट अँटीबॉडीज तयार केल्या आणि मग त्यांना कुठलाही त्रास झाला नाही. दिस इज व्हॉट इज द प्रोसेस इज गोईंग. आणि मग ज्या वेळेस या पॅथोजनमध्ये वेन दिस पॅथोजन्स दे हॅव द कॅपॅसिटी टू कॉज अ सक्सेसफुल इन्फेक्शन, दॅट कॅपॅसिटी इज नोन ॲज इनॉक्युलम पोटेन्शियल. It is a function of inoculum density and their capacity. And as far as definition of infection is concerned, Diamond and Horsfall in 1960 they have defined this particular infection as the resultant of the action of environment, the vigor of pathogen to establish an infection, the susceptibility of the host, and amount of inoculum present. म्हणजे इन्फेक्शनची डेफिनेशन काय सांगितलेली आहे बघा, इट इज द ॲक्शन रिझल्ट, इट इज अ रिझल्ट. कशाचा रिझल्ट आहे हा? ॲक्शन ऑफ एन्व्हायरमेंट. म्हणजे एन्व्हायरमेंट त्या पॅथोजनच्या ग्रोथसाठी वाढीसाठी फेवरेबल आहे. एन्व्हायरमेंट कशासाठी फेवरेबल आहे? फॉर द ॲक्शन ऑफ पॅथोजन. पॅथोजनच्या ॲक्शनसाठी एन्व्हायरमेंट फेवरेबल आहे. त्यानंतर व्हिगर ऑफ पॅथोजन टू एस्टॅब्लिश अन इन्फेक्शन, म्हणजे त्या पॅथोजनमधली असणारी कॅपॅसिटी, त्याचा अटॅक करण्याचं ताकद. आणि तिसरी गोष्ट त्याच्यामध्ये इन्वॉल्ड आहे ती म्हणजे ससेप्टिबिलिटी ऑफ द होस्ट. होस्टची ससेप्टिबल म्हणजे होस्टमधली इम्युन सिस्टीम, डिफेन्स सिस्टीम वीक असली पाहिजे त्या पॅथोजनने अटॅक केल्यानंतर, तरच इन्फेक्शन होईल ना. अँड अमाऊंट ऑफ इनॉक्युलम प्रेझेंट, म्हणजे त्या पॅथोजनचं किती इनॉक्युलम आहे. मगाशी मी सांगितलं इनॉक्युलम म्हणजे त्याची ताकद, किती ताकद त्याने त्या ठिकाणी लावलेली आहे, त्यानंतर ठरणार की इन्फेक्शन होणार की नाही. लक्षात घ्या. किंवा दुसरे एक डेफिनेशन दिलेलं आहे गॅरेट इन 1960. इट इज डिफाईन्ड ॲज द एनर्जी ऑफ ग्रोथ ऑफ अ पॅरासाइट अवेलेबल फॉर इन्फेक्शन ऑफ अ होस्ट ॲट द सरफेस ऑफ द होस्ट ऑर्गन टू बी इन्फेक्टेड. So these are the definitions of infection. In case of specialized pathogens such as rust and powdery mildews, very few or even one spore is capable of causing infection successfully. So you can see here the rusts, why we are saying that they are most dangerous. They are much loss causing pathogens. Powdery mildews astil किंवा rust astil. They have the capacity, the inoculum potential, that much inoculum potential they have, that only one spore can infect successful infection inside the host body. This is called as the severity. This is called as the highest capacity of that pathogen. In case of non-specialized pathogens such as Pythium, Phytophthora, Rhizoctonia and Sclerotium require high density of inoculum on the surface of susceptible host for successful infection. Pythium असेल, Phytophthora असेल, Rhizoctonia असेल, Sclerotium असेल, these are all the fungi, these are all the pathogens, name of the pathogens which are not specialized, which are requiring हाय डेन्सिटी ऑफ इनॉक्युलम, म्हणजे त्याच्यामध्ये जास्त कॅपॅसिटी त्याला पाहिजे तरच इन्फेक्शन होऊ शकतं. लक्षात घ्या. त्याच्या विरुद्ध रस्ट आणि पावडरी मिल्ड्यूज आहेत, ज्याच्यामध्ये एका स्पोअरमध्ये सुद्धा ताकद असते सक्सेसफुल इन्फेक्शन घडवून आणण्याची. सो द सक्सेस ऑफ प्रोसेस ऑफ इन्फेक्शन डिपेंड्स ऑन होस्ट फॅक्टर्स. कशावरती ही इन्फेक्शनची प्रोसेस डिपेंड आहे, त्याचा सक्सेस कशावरती डिपेंड आहे, तर तो सक्सेस डिपेंड आहे होस्ट फॅक्टर्सवरती. कसले होस्ट फॅक्टर म्हणजे काय त्याच्यामध्ये, तर होस्ट शुड बी ससेप्टेबल. इट इज जेनेटिकली कंट्रोल्ड बाय DNA अँड इट इज अँड इनहेरिटेबल कॅरेक्टर विच इज ट्रान्समिटेड फ्रॉम पॅरेंट्स टू द ऑफस्प्रिंग्स. म्हणजे त्याच्यामधला जो DNA आहे, त्या होस्टमधला जो DNA आहे, तो जर DNA स्ट्रॉंग असेल किंवा रेझिस्टंट असेल तर त्या प्लांटवरती इन्फेक्शन होऊ शकणार नाही.
बऱ्याच वेळेला आपल्याला बघा आपल्यामध्ये सुद्धा ह्युमन बिईंग्समध्ये सुद्धा बऱ्याचशी कुटुंब आपल्याला अशी दिसतात गावामधली की त्यांच्यामध्ये रेझिस्टंट पॉवर जबरदस्त असतो किंवा चांगला असतो, हाय रेझिस्टंट पॉवर असतो. काय त्यांना कुठलेही आजार होत नाहीत. त्या घरातली त्या कुटुंबातली माणसं 70, 80, 90 वर्षापर्यंत आरामात जगलेली असतात, कुठलाही त्रास न होता. आणि त्याच्या अगेन्स्ट काही कुटुंब आपण आपल्या आसपास अशी पाहतो की ज्याच्यामध्ये 30व्या वर्षीच BP शुगरचा त्रास सुरू झाला आहे, 40व्या वर्षीच अटॅक येऊन गेलेला आहे, आणखीन 50व्या वर्षीच कुठला त्रास सुरू झालेला आहे, 60व्या वर्षी डेथ झालेली आहे. अशी वीक फॅमिलीजसुद्धा आपल्याला पाहायला मिळतात. ह्या फॅमिलीजबद्दल मी का बोलतोय, कारण हे जेनेटिकल आहे, लक्षात घ्या. तुमच्या पॅरेंट्सकडून जे जीन्स तुम्हाला आलेले आहेत त्या जीन्सनुसारच तुम्हाला कुठले आजार होणार आहेत आणि कुठले आजार होणार नाहीत याचं आपण प्रेडिक्शन करू शकतो. इट इज अ प्रेडिक्शन, माइंड इट वेल. कोरोना काही कोणाच्या पॅरेंट्सच्या DNA नव्हता, पण कोरोनासारखे जे आजार आहेत दे आर एक्सेप्शनल केसेस. या सगळ्या गोष्टींना एक्सेप्शन आहेत. पण जे रेग्युलर आजार आहेत, मग तो हार्टचा प्रॉब्लेम असेल किंवा ब्रेनचा प्रॉब्लेम असेल किंवा तुमच्या ब्लड प्रेशरचा प्रॉब्लेम असेल, शुगरचा प्रॉब्लेम असेल, दीज ऑल द फॅक्टर्स विच केम फ्रॉम द DNA फ्रॉम युअर पॅरेंट्स. तसंच प्लांट्समध्ये सुद्धा ही ससेप्टिबिलिटी किंवा रेजिस्टंट जो आहे तो त्या पॅरेंटकडूनच आलेला असतो. सम होस्ट्स आर ससेप्टेबल फॉर अ पर्टिक्युलर पॅथोजन. एखाद्या पर्टिक्युलर पॅथोजनला किंवा डिसीजला हे होस्ट जे आहेत ते ससेप्टेबलच असतात. सो दिस इज कंट्रोल्ड बाय DNA. देन दुसरा जो फॅक्टर आहे होस्टमध्ये असणारा, दॅट इज डिसीज प्रोनेनेस ऑफ द होस्ट. इट इज डिसाइडेड बाय द एक्सटर्नल फॅक्टर्स सच ॲज होस्ट न्यूट्रिशन, दॅट इज more nitrogen application make the host more susceptible and more potassium application leads to less susceptibility. म्हणजे याचा परिणाम होस्टवरती कुठला होतोय बघा. हे न्यूट्रिशन्स जे आपण टाकतोय किंवा न्यूट्रिएंट जे आपण वापरतोय त्यामध्ये सुद्धा जर तुम्ही जास्त नायट्रोजन वापरला तर तो ससेप्टेबल होत जातो. म्हणजे त्याच्यामध्ये ओरिजिनल DNA जरी या पद्धतीचे कॅरेक्टर असतील की ते इन्फेक्शन होऊन देणार नाही, या पद्धतीचे कॅरेक्टर असतील, तरीसुद्धा नायट्रोजन जर तुम्ही जास्त टाकलात तर मात्र त्या होस्टमध्ये आपल्याला त्याची ससेप्टिबिलिटी वाढत गेलेली दिसते. आणि अँड मोर पोटॅश ॲप्लिकेशन लिड्स टू द लेस ससेप्टिबिलिटी. देन सेकंड पॉईंट विच गव्हर्न्स दिस पर्टिक्युलर process of mechanism, that is pathogen factors. So virulence or aggressiveness of the pathogen. पॅथोजनचा किती ॲग्रेसिव्हनेस आहे, पॅथोजन किती ॲक्टिव्ह आहे, किती ॲग्रेसिव्ह आहे. म्हणजेच मगाशी मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे इनॉक्युलम पोटेन्शियल ज्याचा जास्त आहे, कॅपॅसिटी ज्याच्यामध्ये जास्त आहे, तो पॅथोजन इझिली होस्टच्या बॉडीमध्ये एंट्री करणार आहे आणि तो त्या ठिकाणी इन्फेक्शन घडवून आणणार आहे. इट इज डिटरमाइंड बाय जेनेटिक मटेरियल विच इज इनहेरिटेबल. त्यानंतर हाय मल्टिप्लिकेशन रेट ऑफ पॅथोजन. पॅथोजनचं किती फास्ट मल्टिप्लिकेशन होतं आहे. एका पॅथोजनचे 2, 2चे 4, 4चे 8, 8चे 16, 16चे 32 किती फास्ट होत आहेत त्याच्यावरती इन्फेक्शन ठरणार आहे. चेंजेस ऑफ इन्फेक्शन इन्क्रीजेस विथ हाय रेट ऑफ मल्टिप्लिकेशन. जेवढं जास्त मल्टिप्लिकेशन तेवढं जास्त चान्सेस आहेत इन्फेक्शन होण्याचे. हाय बर्थ रेट अँड लो डेथ रेट इज हायली इसेन्शियल फॉर सक्सेसफुल इन्फेक्शन. म्हणजे त्या स्पोर जो आहे त्याचा डेथ कमीत कमी होणं आणि बर्थ रेट जास्त वाढणं हे या गोष्टी कारणीभूत आहेत इन्फेक्शन सक्सेसफुल व्हायला. प्रॉपर इनॉक्युलम पोटेन्शियल, दॅट इज वॉट वी हॅव ऑलरेडी डिस्कस्ड. इन केस ऑफ स्पेशलाइज्ड पॅथोजन्स व्हेरी फ्यू ऑर इवन वन स्पोर इज केपेबल ऑफ कॉझिंग इन्फेक्शन सक्सेसफुली. दॅट वी हॅव डिस्कस्ड, दॅट इज रस्ट अँड powdery mildew diseases, whereas non-specialized pathogens require high density of inoculum, as in sclerotium we have it already discussed, on the surface of susceptible host for successful infection. So these are the factors. And the third one, that is environmental factors. आता एक लक्षात घ्या, हे तिन्ही फॅक्टर्स जे आपण पाहतोय जे सक्सेसफुल इन्फेक्शनवरती परिणाम करतात, आपण डेफिनेशन जी पाहिलेली आहे डिसीजची त्यामध्येच आपण हे फॅक्टर तिन्ही पाहिलेले आहेत बघा, की होस्ट, पॅथोजन आणि एन्व्हायरमेंट ज्यावेळेस एकमेकाला पूरक असेल त्याचवेळी इन्फेक्शन घडणार आहे. म्हणजे त्या एरियामध्ये होस्ट पण पाहिजेत, त्या एरियामध्ये पॅथोजनसुद्धा पाहिजेत आणि त्या एरियामधले एन्व्हायरमेंटल कंडिशन जे आहेत त्या पॅथोजनला फेवरेबल पाहिजेत. त्यावेळी इन्फेक्शन सक्सेसफुल होणार आहे किंवा डिसीज सक्सेसफुल होणार आहे. तेच या ठिकाणी सांगितलं आहे. तिसरा जो फॅक्टर आहे दॅट इज एन्व्हायरमेंटल फॅक्टर. एन्व्हायरमेंटल कंडिशन्स सच as टेम्परेचर, रिलेटिव्ह ह्युमिडिटी, मॉइश्चर एट्सेट्रा आर व्हेरी इम्पॉर्टंट फॉर सर्वायवल, डिसेमिनेशन अँड इन्फेक्शन प्रोसेस.
Process of infection can be grouped into 3 stages, that is pre-penetration, then penetration, and post-penetration. All these 3 steps we are going to discuss here in this particular topic. Here one chart has been given, that is stages in the development of infection or disease cycle. कशा पद्धतीने स्टेजेस घडत जातात बघा. तो पॅथोजन जो आहे तो सगळ्यात वरच्या बाजूला दिलं बघा, होस्ट रेकॉग्निशन करणार आहे, इन्व्हेजन करणार आहे, कोलोनायझेशन करणार आहे. इन्व्हेजन म्हणजे एंट्री घेणार आहे. एकदा होस्ट सापडला की त्यानंतर त्या पॅथोजनची एंट्री होणार आहे होस्टमध्ये. त्यानंतर होस्टच्या बॉडीमध्ये त्याची कोलोनायझेशन होणार आहे, म्हणजे त्याची वाढ होणार आहे, म्हणजे त्याची ग्रोथ होणार आहे, म्हणजे त्याचं मल्टिप्लिकेशन होणार आहे, म्हणजेच हायपामायसिलियम स्पोर्स तयार होणार आहेत. त्यानंतर ग्रोथ अँड ऑर रिप्रोडक्शन ऑफ पॅथोजन, म्हणजे पॅथोजनची ग्रोथ होणार आहे आणि रिप्रोडक्शन होणार आहे. त्यानंतर सिम्पटम डेव्हलपमेंट, पुढची स्टेप कुठली आहे, त्याच्यामध्ये सिम्पटम डेव्हलप होणार. मगाशी मी मराठीमध्ये सगळं सांगितलेलं आहे तुम्हाला, तोच चार्ट इथं दिलेला आहे. त्यानंतर प्रोडक्शन ऑफ ओव्हर सीझनिंग स्टेज, त्यानंतर डॉर्मंट पिरियड, त्यानंतर प्रायमरी इनॉक्युलम, आणि दुसरा जो त्याला पॅरलल आहे दॅट इज डेझिमिनेशन ऑफ पॅथोजन, दॅट इज सेकंडरी इनॉक्युलम, आणि इनॉक्युलेशन म्हणजे त्या पॅथोजनची एंट्री, पुन्हा इन्फेक्शन, पुन्हा अटॅचमेंट, आणि पुन्हा पेनिट्रेशन, आणि पुन्हा होस्ट रेकग्निशन. सो दिस इज द इन्फेक्शन सायकल that already we have discussed in Marathi. So these 3 steps, that is pre-penetration, penetration, and post-penetration, these 3 steps one by one we are going to discuss in this particular point. Pre-penetration means depending upon the plant pathogen activity. The plant pathogens are classified into 2 categories, active invaders and passive invaders. Active invaders म्हणजेच काय, pathogens which make an aggressive effort to gain entry into intact host cells. That is pathogens which aggressively take entry inside the host body. And passive invaders म्हणजेच they are no aggressive efforts. म्हणजे तिथं जर शक्य झालं, वेळ मिळाला, आपण म्हणतो की नाही अभ्यास करताना शक्य झालं, वेळ मिळाला तर हे व्हिडिओ पाहायचे, शक्य झालं, वेळ मिळाला तर त्याच्या नोट्स तयार करायच्या, शक्य झालं, वेळ मिळाला तुम्ही जे करता का नाही आत्ता, दॅट इज पॅसिव्ह इन्व्हेडर. आणि ॲक्टिव्ह इन्व्हेडर म्हणजे काय, जो हुशार मुलगा आहे तो काय करतो, ॲग्रेसिव्हली तो अभ्यास करण्याचा प्रयत्न करतो, ॲग्रेसिव्हली सगळा स्वतःमध्ये कॅपॅसिटी तयार करण्याचा प्रयत्न करतो, आणि तो अभ्यास करून जास्त मार्क मिळवण्याचा प्रयत्न करतो. दॅट इज ॲक्टिव्ह इन्व्हेडर्स. मग तुम्ही ठरवायचं आता तुम्ही ॲक्टिव्ह इन्व्हेडर्स आहात का पॅसिव्ह इन्व्हेडर्स आहात. सेकंड जो कॅरेक्टर आहे दॅट इज ॲक्टिव्ह इन्व्हेडर्स, दे डू नॉट रिक्वायर हेल्प फ्रॉम एनी एक्सटर्नल एजन्सी टू गेन एंट्री इन टू होस्ट सेल्स. म्हणजे त्याला कुठल्याही बाकीच्या आजूबाजूच्या कुठल्याही गोष्टींची मदत लागत नाही. मी आता सांगितलं, हुशार मुलगा जो आहे तो स्वतः नोट्स तयार करतो, तो कोणावरही डिपेंड राहत नाही. सर मला नोट्स देतील मग मी त्याच्यावरती वाचेन, किंवा सर मला रेडीमेड MCQs देतील मग मी तेवढेच पाठ करून परीक्षेला सामोरं जाईन. हुशार मुलगा असल्या भानगडीमध्ये कधी पडत नाही. तो स्वतः नोट्स तयार करतो, स्वतः MCQs तयार करतो, स्वतः त्याची उत्तरं हुडकतो, आणि मग त्याला पाठांतर करत बसण्याची गरजच पडत नाही. त्याला ते सगळं आपोआप त्याने प्रश्न तयार केलेले असल्यामुळं त्याची उत्तरंसुद्धा त्याला माहीत असतात. आणि त्याच्या विरुद्ध पॅसिव्ह जे आहेत, पॅसिव्ह इन्व्हेडर्स जे आहेत, दे रिक्वायर हेल्प ऑफ एक्सटर्नल एजन्सीज लाईक इन्सेक्ट वेक्टर्स ऑर वुंड्स कॉज्ड बाय ॲग्रिकल्चरल इम्प्लिमेंट्स. म्हणजे जो विद्यार्थी आळशी आहे त्याला सरांनी दिलेल्या नोट्सची गरज पडेल, त्याला सरांनी दिलेल्या MCQची गरज पडेल, आणि मग तो अभ्यास करायला सुरुवात करेल. म्हणजे त्याला कोणाची तरी गरज पडते. तसंच या डिसीजमध्ये सुद्धा, इन्फेक्शनमध्ये सुद्धा जे पॅसिव्ह इन्व्हेडर्स आहेत ते इन्सेक्ट व्हेक्टरची त्यांना गरज पडते. म्हणजे इन्सेक्टच त्यांना काय करू शकतो, त्या होस्टच्या बॉडीच्या आतमध्ये सोडू शकतो. ते स्वतः होस्टच्या बॉडीच्या आतमध्ये जाऊ शकत नाहीत, किंवा त्याला वुंडची गरज असते, म्हणजे जखम असेल त्या प्लांटला तरच ते एंट्री घेऊ शकतात, पण ते स्वतः आतमध्ये प्लांटच्या एंट्री घेऊ शकत नाहीत. ॲक्टिव्ह इन्व्हेडर्सचं एक्झाम्पल बघा काय, फायटोपॅथोजेनिक फंजाय, फॅनोरोगॅमिक पॅरासाइट्स, हे सगळे ॲक्टिव्ह इन्व्हेडर्स आहेत. फायटोपॅथोजेनिक फंजाय जे आहेत ते फोर्सफुली एंट्री घेतात त्या प्लांटच्या आतमध्ये. आणि पॅसिव्ह इन्व्हेडर्स कोणते आहेत, दॅट इज प्लांट व्हायरसेस, दे रिक्वायर एक्सटर्नल सोर्स, दॅट इज इन्सेक्ट वेक्टर्स. Phytopathogenic bacteria, they requires wounds, then and then only they are able to take a entry inside the host body. Plant viruses are particulate in nature and they do not have any capacity to enter the host cell, so they do not make any aggressive effort for entry but depend on different insect vectors for their entry into the host cell. आता सांगितलं, bacteria have no dormant structures, hence no pre-penetration activity except for multiplication in infection drops
on the natural openings. However, nematodes show some orientation towards the root surface before actual penetration. And as far as fungi are concerned, we have already discussed that they are active invaders, म्हणजे ॲक्टिव्हली एंट्री करणार आहेत ते. In fungal pathogens, pre-penetration includes spore germination and growth of the resulting germ tube on the surface of the host plant. जर तुम्ही टिक्का डिसीज ऑफ ग्राउंडनट आठवत असेल किंवा रस्ट ऑफ सोयाबीन आठवत असेल, रस्ट ऑफ व्हीट आठवत असेल, हे डिसीज जर तुम्हाला आठवत असतील आपण डिस्कस केलेले, त्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की या सगळ्याचे स्पोर पानावरती येऊन पडतात आणि पानामधून मग तो ॲप्रोसोरिया किंवा जर्म ट्यूब तयार केली जाते आणि ती जर्म ट्यूब प्लांटच्या आतमध्ये एंट्री करते फोर्सफुली किंवा नॅचरल ओपनिंग्समधून आणि पॅथोजिनची ग्रोथ होते. Fungal invasion is chiefly by germ tubes or structures derived from them. In some fungi like Rhizoctonia solanae and Armillariella melia, the hypha act in a concentrated way to achieve the penetration. म्हणजे या रायझोक्टोनिया सोलानायमध्ये किंवा आर्मिलारियल्ला मेलिया हे जे हायफा आहेत दे आर कन्सन्ट्रेट वे टू अचीव द पेनिट्रेशन आतमध्ये होण्यासाठी एंट्री होण्यासाठी त्यांची ताकद त्यांनी लावलेली असते. इन रायझोक्टोनिया सोलानाय द फंगस ऑन कमिंग इन कॉन्टॅक्ट विथ रूट सर्फेसेस फर्स्ट forms infection cushions and aprosoria, and from these multiple infections takes place by means of infection plagues. म्हणजे त्याच्यामध्ये ॲप्रोसोरिया तयार केला जातो रायझोक्टोनिया सोलानामध्ये ज्यावेळेस त्याच्या रूट सर्फेस बरोबर त्याचा कॉन्टॅक्ट येतो, देन दे प्रोड्युसेस सच टाईप ऑफ ॲप्रोसोरिया. इन आर्मिलारियल्ला मेलिया द फंगस हायफा फॉर्म द रायझोमॉर्फ्स, दॅट इज ॲग्रिगेशन ऑफ हायपा इंटू रोप लाईक स्ट्रँड्स. त्या ठिकाणी त्या स्टेममध्ये रायझोम्समध्ये त्या ठिकाणी हायपा एकत्र तयार झालेले असतात रोप लाईक स्ट्रँड्समध्ये, अँड ओनली दीज कॅन कॉज इन्फेक्शन, आणि त्याच्यापासून मग इन्फेक्शन झालेलं आपल्याला पाहायला मिळू शकतं. सो दिस इज द ॲप्रोसोरियम इन केस ऑफ टिक्का डिसीज ऑफ ग्राउंडनट, व्हीट रस्ट, सोयाबीन रस्ट, पावडरी मिल्ड्यू ऑफ कुकुरबिड्स, वॉट एव्हर वी हॅव डिस्कस्ड. या ठिकाणी जी फिगर तुम्हाला दाखवलेली आहे, माझा जर कर्सर तुम्हाला दिसत असेल तर सगळ्यात डाव्या हाताला जो गोल आहे दॅट इज ॲक्च्युअली स्पोअर विच केम इन कॉन्टॅक्ट विथ द होस्ट. खालच्या बाजूला ज्या टिश्यूज दाखवलेले आहेत चौकोनी आयताकृती अशा पद्धतीचे टिश्यूज जे दाखवलेले आहेत ते टिश्यूज म्हणजे कॉर्टेक्स आहे, लक्षात घ्या. आणि जिथून ही जर्म ट्यूब आत गेलेली आहे, जिथं ॲप्रोसोरिया दाखवलेला आहे बघा, आणि तो ॲप्रोसोरिया आतमध्ये सोडलेला आहे, तो त्या स्टोमॅटल ओपनिंगमधून आतमध्ये गेलेला आहे. ही फिगर तुम्हाला लगेच मेकॅनिझम ऑफ इन्फेक्शन म्हणजे काय ते समजून येईल या फिगरमधून. या ठिकाणी बघा डाव्या हाताला जो गोलाकार शेप दिसतोय तो ओरिजिनल स्पोअर आहे. त्या ओरिजिनल स्पोअरला उजवीकडे जी लांबडी गेलेली आहे जर्मट्यूब असं नाव दिलेलं आहे, ती जर्मट्यूब तयार झालेली आहे आणि या जर्मट्यूबवरती ॲप्रोसोरिया तयार झालेला आहे. हा ॲप्रोसोरिया आयदर स्टोमॅटामधून एंट्री घेईल किंवा इपिडर्मिस रप्चर करून, स्टोमॅटा लेंटिसेल असे नॅचरल ओपनिंग्स असतील तर तिथून आतमध्ये एंट्री घेईल किंवा त्याचा इपिडर्मिस रप्चर करेल त्या होस्टचा, आणि त्या रप्चर्ड इपिडर्मिसमधून आतमध्ये मायसिलियम सोडला जातो. आतमध्ये जर तुम्ही पाहिलं तर हे चौकोनी जे प्लांटचे टिश्यू दिसत आहेत, कॉर्टेक्स दिसतोय. आपण कालच्या डिसीजमध्ये पाहिलं बघा, इंटरसेल्युलर स्पेसेसमध्ये हे इन्फेक्शन वाढतं टिक्का डिसीज ऑफ ग्राउंडनटमध्ये, बरोबर आहे. तर त्या इंटरसेल्युलर ज्या गॅप्स आहेत त्या गॅप म्हणजे काय आहेत तर या ठिकाणी फिगरमध्ये दाखवलं आहे बघा, दोन सेलच्या मध्ये हा डार्क ब्लॅक कलरचा जो आहे तो मायसिलियम डेव्हलप झालेला आहे, आणि त्या मायसिलियमनं काय केलं आहे बघा बारकाईनं, हे जे चौकोन आहेत कॉर्टेक्स आहे, कॉर्टिकल टिश्यूज आहेत, त्याच्या आतमध्ये एक गोलाकार म्हणजे गदेसारखा आकाराचा एक पार्ट आतमध्ये एंटर केलेला आहे, दॅट इज हॉस्टोरियम त्याला म्हणतोय आपण. इथं नाव दिलेलं आहे बघा हॉस्टोरियम. हा हॉस्टोरियम काय करतोय त्या सेल्सच्या आतमध्ये एंट्री घेतलेली आहे जबरदस्तीनं त्यानं, आणि सेलच्या आतमध्ये असणारं जे फूड मटेरियल आहे तिथून तो ते ॲब्सॉर्ब करत राहतो. लक्षात घ्या, दिस इज हाऊ द मेकॅनिझम ऑफ इन्फेक्शन. या फिगरवरून तुम्हाला हे मेकॅनिझम ऑफ इन्फेक्शन जे आहे ते इझिली समजून येईल. हे लक्षात घ्या, ही फिगर लक्षात ठेवा, तुम्हाला मेकॅनिझम ऑफ इन्फेक्शन संपूर्ण लक्षात राहील, वेगळं काही लक्षात ठेवण्याची गरज पडणार नाही. आता हे झालं सगळं प्री-पेनिट्रेशन, म्हणजे इथपर्यंत जर्मट्यूब तयार होणं, ॲप्रोसोरिया तयार होणं, हॉस्टोरिया तयार होणं, इथपर्यंत हे झालं प्री-पेनिट्रेशन. आता पेनिट्रेशन म्हणजे काय ते बघूया आपण.
Pathogens penetrate plant surfaces by direct penetration or indirectly through wounds or natural openings. म्हणजे डायरेक्ट पेनिट्रेशन म्हणजे काय, तर ते एपिडर्मिस जे आहे होस्ट बॉडीचं ते रप्चर करायचं आणि आतमध्ये एंट्री घ्यायची, किंवा इनडायरेक्टली म्हणजे तिथं जर काही नॅचरल ओपनिंग्स असतील किंवा वुंड्स असतील तर त्याच्या माध्यमातून आतमध्ये एंट्री घेणं. पेनिट्रेशन म्हणजे आतमध्ये एंट्री घेणं. बॅक्टेरिया एंटर प्लांट्स मोस्टली थ्रू वुंड्स अँड लेस फ्रिक्वेंटली थ्रू नॅचरल ओपनिंग्स. व्हायरसेस, व्हायरिओड्स, मॉलिकेट्स अँड फास्टिडियस बॅक्टेरिया एंटर थ्रू वुंड्स मेड बाय व्हेक्टर्स. म्हणजे या सगळ्या व्हायरसेसला, व्हायरिओड्सला किंवा फॅस्टिडियस बॅक्टेरिया जे आहेत त्यांना वेक्टरचीच गरज लागते, इन्सेक्टची गरज लागते. ते इन्सेक्ट त्या ठिकाणी वुंड्स तयार करतात, जखमा तयार करतात, एपिडर्मिस रप्चर करतात आणि मगच हे पॅथोजन आतमध्ये एंट्री करू शकतात. पण फंजाय मात्र डायरेक्ट किंवा इनडायरेक्ट एंट्री घेऊ शकतो. फंजाय, नेमॅटोड्स अँड पॅरासिटिक हायर प्लांट्स एंटर थ्रू डायरेक्ट पेनिट्रेशन अँड लेस फ्रिक्वेंटली थ्रू नॅचरल ओपनिंग्स अँड वुंड्स. आता इनडायरेक्ट पेनिट्रेशनमध्ये काय काय आहे बघा, तर ते वुंड्स आहेत. वुंड्स कॉज्ड बाय फार्म ऑपरेशन्स. म्हणजे आपण ज्यावेळेस एखादं प्रॅक्टिस करत असतो, म्हणजे फार्म ऑपरेशन्स करत असतो. फार्म ऑपरेशन्स म्हणजे त्या ठिकाणी तुम्ही वीड काढत असाल किंवा तुम्ही नांगरणी करत असाल किंवा तुम्ही आणखीन काही त्या हे करत असाल, काय म्हणतो त्याला आपण, क्रॉप्सचं थिनिंग करत असाल, म्हणजे फोडणं, क्रॉप्सची थिनिंग करतो आपण. म्हणजे एका ठिकाणी 10 प्लांट, कांद्याच्या रोपामध्ये बघा तुम्ही कांदा फोडणं म्हणतात आहे की नाही, तर त्याच्यामध्ये ती 10 रोपं जी आहेत ती फोडून लावली जातात किंवा सेपरेट केली जातात. दॅट इज हे जे काही प्रॅक्टिसेस तुम्ही करत असता, या प्रॅक्टिसेस करत असताना त्या प्लांटला काही जखमा होतात, वुंड्स होतात, आणि थ्रू दिस वुंड्स, दॅट इज वुंड्स कॉज्ड बाय फार्म ऑपरेशन्स, hill storms or insect punctures etc. will help the entry of the different plant pathogens into the host cells. Organisms which cause storage diseases and ripe rots will enter through the wounds caused by farm operations. अशा पद्धतीच्या या वुंड्समधून त्या पॅथोजनच्या बॉडीमध्ये एंट्री घेतली जाते. या पॅथोजन होस्टच्या बॉडीमध्ये पॅथोजन एंट्री घेतो. बऱ्याच वेळेला आपल्याला बघा रस्त्याच्या कडेने चालत असताना सुद्धा एखादं झाड असेल, त्याचं पान तोडायची आपल्याला सवय असते. एखादी पान तोडेल, कोण ब्रांच तोडेल, फांदीच मोडेल. ही जी सवय आहे आपली, ती सवय किती महाग पडते त्या प्लांटला बघा, कारण तिथं जखम जी तयार झालेली आहे त्या जखमेमधून हे पॅथोजनला सहज एंट्री मिळते. त्याला कुठलेही स्वतःचे प्रयत्न करायची गरज पडत नाही आणि त्याला एंट्री मिळते आणि तो पॅथोजन आतमध्ये एंट्री घेतो आणि त्या प्लांटवरती तो डिसीज पडतो. सो दिस इज वॉट वी हॅव अ व्हेरी दिस पर्टिक्युलर टाईप ऑफ मेथड्स वी आर युजिंग. वी शुड अवॉइड सच अ टाईप ऑफ बिहेवियर. म्हणजे जाता जाता आपण जे पान तोडतो, फुलं तोडतो, त्याची ब्रांच तोडतो, ह्या सगळ्या पद्धती आपण बदलल्या पाहिजेत, कारण त्याचा त्रास त्या प्लांटला होत असतो, लक्षात घ्या. फॉर एक्झाम्पल रायझोपस, ग्लिओस्पोरियम, ॲस्परजिलस, पेनिसिलियम, कोलेटोट्रायकम, डिप्लोडिया एट्सेट्रा. दीज आर वीक पॅरासाइट्स. दे एंटर थ्रू द वुंड्स कॉज्ड बाय हिल स्टॉर्म ऑर अँड फ्रीजिंग. म्हणजे हिल स्टॉर्म म्हणजे काय, तर वारं जे वाहतं जोरामध्ये, वादळ जे येतं, त्या वादळामध्ये, वाऱ्यामध्ये सुद्धा प्लांटचं काही नुकसान होत असतं. प्लांट उन्मळून पडतात, फांद्या तुटतात, ब्रांचेस तुटतात, लिव्स तुटतात. त्या ठिकाणी ज्या एंट्री होतात तिथून हे वीक पॅरासाईट जे आहेत, जे ॲक्च्युली त्या प्लांटच्या आतमध्ये एंट्री करू शकत नाहीत स्वतःचे स्वतः, पण ते आतमध्ये जाऊ शकतात ह्या वुंड्समुळं. किंवा मायक्रोफोमिया फॅसिओलिना, दीज आर सम एक्झाम्पल्स. Pathogens causing brown rot of fruits, that is Chloroschenia fructicola, enters through the wounds caused by insect punctures. Similarly, causal organisms of Dutch elm disease, that is caused by Ceratostomella ulmi, enter through the wounds caused by elm bark beetles. So this beetle is an insect. Then as far as natural openings are concerned, there is a stomata, that is natural opening which is present on the upper surface and lower surface of the plant. Stomata, there is a variation in the behavior of the germ tube at the time of penetration through the stomata. The Puccinia graminis tutica, that is wheat rust disease, already we have discussed this point. The uridiospores germinate and forms a germ tube which on approaching stoma swells at the tip to form an aprosorium in the stomatal aperture. म्हणजे aprosorium तयार होतो. मगाची फिगर आठवा तुम्हाला. स्टोमॅटा म्हणजे काय, सॉरी, किंवा
स्वेलिंग जे आहेत, ॲप्रोसोरियम जे आहे ते म्हणजे काय ते मागाच्या फिगरवरून तुम्हाला लक्षात आलं असेल. फ्रॉम द ॲप्रोसोरियम अ ब्लेड लाईक वेज grows through the stomatal slits and swells inside to form a substomatal vesicle from which the haustoria penetrate the cells are produced. मगाच्या फिगरमध्ये तुम्हाला हॉस्टोरिया पण दाखवलेला आहे, तो कसा त्या सेलच्या आतमध्ये पेनिट्रेशन करतोय तेही दाखवलेलं आहे आणि तिथून तो ॲब्सॉर्ब करत असतो, हे लक्षात घ्या. सम एक्झाम्पल्स लाईक झांथोमोनास कॉम्पेस्ट्रिस म्हणजे पक्सिनिया ग्रामिनिस ट्युटिकाच्या व्यतिरिक्त झांथोमोनास कॉम्पेस्ट्रिस म्हणजेच तुमचा कॉटनचा डिसीज आपण सिट्रस कॅन्कर जो डिसीज आपण शिकलेला आहे दॅट इज झांथोमोनास कॉम्पेस्ट्रिस और झांथोमोनास सिट्रॉय, झांथोमोनास फॅसिओलाय, बॅक्टेरियल लीफ स्पॉट ऑफ ग्रीन ग्राम, फाइटोप्थोरा इन्फेस्टान्स, लेट ब्लाइट ऑफ पोटॅटो, अल्ब्युगो कॅन्डिडा, व्हाईट रस्ट ऑफ क्रुसिफर. वी हॅव डिस्कस दिस डिसीज अँड युरिडोस्पोर्स ऑफ पक्सिनिया ग्रामिनिस ट्युटिकाय दॅट इज स्टेम रस्ट ऑफ व्हीट. These all are the examples which enters through the stomata. देन लेंटिसेल्स म्हणजे प्लांटच्या लिव्सवरती किंवा स्टेमवरती छोटे छोट्या आकाराचे करड्या रंगाचे थोडंसं ब्राउनिश फेड ब्राउनिश कलरचे तुम्हाला स्पॉट्स दिसतात बघा स्टेमवरती तयार झालेले. दे आर नथिंग बट दे आर द लेंटिसेल्स. स्क्लेरोशिनिया फ्रुक्टिकोला दॅट इज ब्राउन रॉट ऑफ फ्रूट्स. देन स्ट्रेप्टोमायसिस स्कॅबीज दॅट इज स्कॅब ऑफ पोटॅटो. फायटोप्थोरा अरेकी दॅट इज महाली डिसीज ऑफ अरेकानट. अरेकानट म्हणजे सुपारी खाण्यासाठी आपण जी वापरतो ती सुपारी अरेकानट. या सगळ्यामध्ये हे सगळे जे डिसीजेस आहेत स्क्लेरोशिनिया, फायटोप्थोरा असेल, स्ट्रेप्टोमायसिस असेल, दिज ऑल आर एंटर थ्रू द लेंटिसेल्स. आणि हायडाथोड्स जे आहेत हायडाथोड्स दॅट इज दे आर नथिंग बट दे आर द spiny structures they have been present on the stem of this plant. So citrus canker or black rot of crucifers caused by Xanthomonas campestris, they have been entered through these hydathodes. आणि डायरेक्ट पेनिट्रेशन जे आहे हे झालं सगळं इनडायरेक्ट पेनिट्रेशन. आणि डायरेक्ट पेनिट्रेशन म्हणजे त्या पॅथोजिन होस्टची इपिडर्मिस लेअर जे आहे प्रोटेक्टिव्ह कव्हरिंग जे आहे ते डायरेक्टली फोडायचं, तोडायचं, मोडायचं आणि आतमध्ये एंट्री घ्यायची. That is, most fungi, nematodes and parasitic higher plants are capable of penetrating the host surface directly. However, the plants are provided with different mechanisms of defense which include structural features of the host, presence of chemical coverings on the cell walls and anti-infection biochemical nature of the protoplasm. या सगळ्यामध्ये प्लांटच्या डिफेन्स मेकॅनिझममध्ये बघा काय काय आहे. स्ट्रक्चरल फीचर्स म्हणजे स्टोमॅटा पानाच्या खालच्या बाजूला असतात बऱ्याच वेळेला. हे कशासाठी तर हवेबरोबर आलेला जो स्पोअर आहे पॅथोजिनचा तो पानाच्या वरच्या बाजूला बसतो आणि त्याला नॅचरल ओपनिंग सापडू नये म्हणून स्टोमॅटा खालच्या बाजूला असतात जास्त प्रमाणात. तुम्हाला क्युटिक्युलर आणि ट्रान्सपिरेशनचं एक प्रॅक्टिकल आहे बघा. स्टोमॅटल ट्रान्सपिरेशन आणि क्युटिक्युलर ट्रान्सपिरेशन बॉटनीमध्ये किंवा मला वाटतं FIBSला सुद्धा झालं असेल कदाचित ते. तर त्या प्रॅक्टिकलमध्ये हेच तुम्ही पाहताय की स्टोमॅटा खालच्या बाजूला आहे त्यामुळे ट्रान्सपिरेशन जास्त रेट जो आहे ट्रान्सपिरेशनचा तो पानाच्या खालच्या बाजूला आपल्याला पाहायला मिळतो. तर हे स्टोमॅटा पानाच्या खालच्या बाजूला असणं हे सुद्धा एक डिफेन्स मेकॅनिझम आहे. कारण स्टोमॅटा जर पानाच्या वरच्या बाजूला असतील तर पानाचा वरचा भाग जो आहे तो हवेच्या संपर्कामध्ये कायम येत असतो. हवेबरोबर स्पोर तिथंच कायम येत असतात आणि तिथं जर स्टोमॅटा वरच्या बाजूला जास्त असतील तर त्या पॅथोजिनला आतमध्ये एंट्री करायला सोपं जातं म्हणून स्टोमॅटा पानाच्या खालच्या बाजूला असतात. इट इज अ डिफेन्स मेकॅनिझम. प्रेझेन्स ऑफ सम केमिकल कव्हरिंग्ज म्हणजे बऱ्याच वेळेला पानांवरती तुम्हाला एक ऑइली लेअर दिसतो बघा. लेंटिसेल्स त्याला म्हणतात किंवा क्युटिकल म्हणतात. नॉट लेंटिसेल, इट इज अ क्युटिकल. तर ते तुम्हाला कन्हेरीच्या पानावरती क्युटिकल जास्त मोठ्या प्रमाणात दिसतो. त्यामुळे कन्हेरीवरती बघा जास्त इन्फेक्शन झालेलं आपल्याला पाहायला मिळत नाही. कुठला रस्ट किंवा स्मट किंवा तुमचा पावडरी मिल्ड्यू वगैरे आपल्याला कन्हेरीच्या झाडावरती पाहायला मिळत नाही कारण त्याच्यावरती क्युटिकल असतो, ऑइली क्युटिकल. तर हे सेलवॉलच्या वरती असणारे हे केमिकल्स जे आहेत केमिकल कव्हरिंग जे आहेत ते सुद्धा त्या प्लांटच्या डिफेन्स मेकॅनिझममध्ये असतात. किंवा अँटी इन्फेक्शन बायोकेमिकल नेचर ऑफ द प्रोटोप्लाझम हे सुद्धा त्याच्यामध्ये असतं. हेन्स द पॅथोजन्स शुड हॅव मेकॅनिझम टू ओव्हरकम दिस बॅरियर्स फॉर डायरेक्ट पेनिट्रेशन. मग डायरेक्ट पेनिट्रेशनमध्ये पॅथोजनमध्ये हे जे काही होस्टमध्ये असणारे जे डिफेन्स मेकॅनिझम आहेत त्या सगळ्यावरती मात करण्याची ताकद या पॅथोजनमध्ये असेल तर आणि तरच सक्सेसफुल पेनिट्रेशन होणार आहे. लक्षात घ्या. ज्यावेळी पॅथोजिन होस्टच्या कॉन्टॅक्टमध्ये येतो त्यावेळी होस्टमध्ये असणारं डिफेन्स मेकॅनिझम आणि पॅथोजिन यांच्यामध्ये फायटिंग होते आणि या मारामारीमध्ये ज्यावेळेस पॅथोजिन जिंकतो त्यावेळी इन्फेक्शन होतं आणि या लढाईमध्ये ज्यावेळेस होस्ट जिंकतो त्यावेळी इन्फेक्शन होणार नाही आहे. दिस इज अ सिम्पल मिनिंग ऑफ पेनिट्रेशन. माइंड इट वेल.
या ठिकाणी बघा आता ब्रेकडाऊन ऑफ फिजिकल बॅरियर्स आत्ताच आपण डिस्कस केलं. व्हायरसेस हॅव नो फिजिकल फोर्स ऑर एन्झाईम सिस्टम ऑफ देअर ओन टू ओव्हरकम स्ट्रक्चरल ऑर केमिकल बॅरियर्स ऑफ द होस्ट अँड देअर फोर कम इन कॉन्टॅक्ट विथ द होस्ट प्रोटोप्लाझम ओनली थ्रू वुंड्स. म्हणजे व्हायरसेसमध्ये ही स्वतःची ताकद नसते. आधीच मी सांगितलेलं आहे व्हायरल डिसीज आपण शिकत असतानाच आपण ही चर्चा केलेली आहे या गोष्टीची की त्याच्यामध्ये स्वतःची जी लिपमॉन सिस्टीम त्याला म्हणतो, स्वतःची जी एनर्जी म्हणतो ती लिपमॉन सिस्टीम त्याच्यामध्ये ॲबसेंट असते व्हायरसेसमध्ये. बॅक्टेरियामध्ये सुद्धा बघा, बॅक्टेरिया आर मोस्टली वीक पॅरासाइट्स अँड कॅनॉट एम्प्लॉय फोर्स टू इफेक्ट पेनिट्रेशन. त्यामुळे बॅक्टेरियासुद्धा डायरेक्ट पेनिट्रेशन करू शकत नाहीत मोस्टली. बट इन केस ऑफ फंजाय अँड नेमॅटोड्स दे आर ओनली ग्रुप ऑफ प्लांट पॅथोजिन्स दॅट एम्प्लॉय फोर्स फॉर डायरेक्ट पेनिट्रेशन ऑफ द होस्ट बॉडी. म्हणजे त्यांच्यामध्ये ही ताकद आहे, त्यामुळे ते इपिडर्मिस रप्चर करू शकतात. त्यानंतर ब्रेकडाऊन ऑफ फिजिकल बॅरियर्स. फंजाय पेनिट्रेट होस्ट प्लांट्स डायरेक्टली through a fine hypa produced directly by the spore or mycelium or through a penetration peg produced by an aprosorium. मगाशी penetration peg आपण दाखवलेला, aprosorium दाखवलेला आहे फिगरमध्ये. These structures exerts pressure on the surface which results in stretching of the epidermis which becomes thin. Then the infection peg punctures it and affects its entry. अशा पद्धतीने एंट्री त्याच्यामध्ये ह्या फिजिकल बॅरियरवरती मात करून ते फंजाय जो आहे पॅथोजिन जो आहे तो एंट्री घेत असतो. आणि ब्रेकडाऊन ऑफ केमिकल बॅरियर्स. द होस्ट इज प्रोव्हाइडेड विथ डिफेन्स मेकॅनिझम अगेन्स्ट इन्व्हेजन विच इन्क्लूड प्रेझन्स ऑफ क्युटिकल लेअर ऑन द एपिडर्मिस. आत्ताच मी सांगितलं तुम्हाला कनेरीच्या झाडावरती क्युटिकल असतो, त्यामुळे कनेरीवरती इन्फेक्शन होत नाही फार कुठल्या पॅथोजिनचं. लॅक ऑफ सुटेबल न्यूट्रियंट्स फॉर द पॅथोजिन इन द होस्ट सेल्स. त्या होस्टमध्ये जर न्यूट्रियंट्सच नसतील तर तो पॅथोजिन त्याच्यावरती कशाला अटॅक करेल, ते घेणारच नाही त्याच्यावरती अटॅक तो. प्रेझन्स ऑफ इनहिबिटरी ऑर टॉक्झिक सबस्टन्सेस इन द होस्ट सेल. म्हणजे काही टॉक्झिकन्स होस्ट सेलमध्ये असतील. म्हणजे एखादं होस्ट म्हणजे कडुलिंबासारखं प्लांट आहे त्याच्यामध्ये ॲझॅडिरॅक्टा इंडिका नाव आहे त्याचं, ॲझॅडिरॅक्टिन जे आहे त्या कडुलिंबामध्ये, त्याच्यामुळं पॅथोजिन त्याच्या आतमध्ये एंट्री घेऊ शकत नाही. त्यामुळं बघा कडुलिंबावरती कमीत कमी रोग पडलेले आपल्याला पाहायला मिळतात. एक्झुडेशन्स ऑफ सबस्टन्सेस टॉक्झिक टू पॅथोजिन ऑर स्टिम्युलेटरी टू अँटीगॉनॉस्टिक ऑफ द पॅथोजिन. म्हणजे त्या प्लांटमधून बाहेर येणारे एक्झुडेशन जे आहेत ते जर विषारी असतील तरीसुद्धा त्या ठिकाणी त्या प्लांटमध्ये एंट्री पॅथोजिन घेऊ शकत नाही. द ग्लँड्स, फॉर एक्झाम्पल द ग्लँड्स इन लीफ हेअर्स ऑफ बेंगाल ग्राम contains malic acid which is antifungal and provide resistance to infection by the rust fungus Euromyces, that is Ciceris eriantini. हा जो बेंगाल ग्राम जे आहे, बेंगाल ग्राम म्हणजे आपण जे हरभरा खातो खाण्यासाठी वापरतो त्यातलीच एक व्हरायटी आहे. त्याच्यामध्ये मॅलिक ॲसिड आहे आणि ते अँटीफंगल आहे. त्यामुळे बघा तुम्हाला मी कालच्याच लेक्चरला सांगितलं की भरपूर ऑपॉर्च्युनिटीज आपल्याला आहेत बॉटनीमध्ये. मॅलिक ॲसिड हे अँटीफंगल आहे. मग जर तुम्ही एखादं फंजिसाईड तयार केलं ज्याच्यामध्ये मॅलिक ॲसिड वापरलं तर ते तुमचं फंजिसाईड डेफिनेटली पॉप्युलर होणार आहे. सो दिस इज हाऊ दिस. देन ब्रेकडाऊन ऑफ केमिकल बॅरियर्स. सिमिलरली प्रोटोकॅटिच्युक ॲसिड अँड कॅटेचॉल in the red scales of onion provides resistant to onion smudge pathogens that is caused by Colletotrichum cercinans. म्हणजे स्केल्स ऑफ ओनियन म्हणजे कांद्याची जी पात आहे, सॉरी कांद्याचा जो भाग आपण खाण्यासाठी वापरतो, दे आर नथिंग बट दे आर द लिव्स, दे आर द स्केल्स ऑफ ओनियन. दीज स्केल्स दे हॅव प्रोटोकॅटेच्युक ॲसिड ऑर कॅटेचॉल. म्हणजे ज्यामुळं आपल्या डोळ्यातून पाणी येतं, दॅट इज प्रोटोकॅटेच्युक ॲसिड, ते त्याच्यामध्ये असतं आणि त्यामुळे आपल्याला कांदा कापत असताना डोळ्यातून पाणी येतं. आणि तो जो काही प्रोटोकॅटेच्युक ॲसिड आहे त्याच्यामुळं ओनियन स्मज जो पॅथोजिन आहे कोलेटोट्रायकम सर्सिनान्स हा त्याच्यामध्ये एंट्री घेऊ शकत नाही. To overcome these physical and chemical barriers, the fungi produce various enzymes, toxins, organic acids and growth regulators. मग ज्यावेळेस अशा पद्धतीचे केमिकल प्लांट तयार करतं फंजायची एंट्री आतमध्ये होऊ नये म्हणून, त्याच वेळेस सिमिलरली पॅथोजिनसुद्धा काही एन्झाईम्स, टॉक्झिकन्स, ऑर्गॅनिक ॲसिड्स तयार करतं ज्याच्यामुळं या प्लांटने तयार केलेले जे काही टॉक्झिकन्स आहेत किंवा एन्झाईम्स आहेत त्याला ते मारतं आणि मग पॅथोजिनची एंट्री त्याच्या आतमध्ये होते. दिस इज व्हेरी डीप स्टडी, माइंड इट वेल. मेकॅनिझम ऑफ इन्फेक्शन हा मगाशी मी का सांगितलं तुम्हाला इम्पॉर्टंट टॉपिक आहे. हा खूप खोल टॉपिक आहे, त्यातला फक्त आपण सुपरफिशियल लेवलला फक्त आपण स्टडी करतो आहे.
थ्रू नॉन क्युटिनाइज्ड सर्फेसेस. आता ही एंट्री बघा सीडलिंग्समधून सुद्धा होऊ शकते, रूट हेअर्समधून सुद्धा होऊ शकते किंवा बडमधून सुद्धा होऊ शकते. सीडलिंग्समधून आपण ग्रेन स्मट ऑफ जवार शिकलेलो आहे, स्पॅसिलोथिका सॉर्गाय, लूज स्मट ऑफ जवार, स्पॅसिलोथिका क्रुएंटा, डाउनी मिल्ड्यू ऑफ जवार अँड बाजरा, दॅट इज क्लेरोस्पोरा, ग्रॅमिनिकोला, then wheat bunt disease caused by Tilacea caris, Tilacea foetida. These all are the pathogens. म्हणजे स्पॅसिलोथिका सॉर्गा असेल, स्पॅसिलोथिका क्रुएंटा असेल, स्क्लेरोस्पोरा ग्रॅमिनिकोला असेल, टिलेशिया कॅरियस असेल किंवा टिलेशिया फोइटिडा असेल, हे सगळे पॅथोजन्स सीडलिंग्समधून आतमध्ये एंट्री करतायत, लक्षात घ्या. रूट हेअर्समधून कुठले पॅथोजन एंट्री करतायत तर तो फ्युझेरियम आहे, विल्ड कॉझिंग फंजाई आहेत, फ्युझेरियम स्पीसीस. क्लब रूट ऑफ कॅबेज, दॅट इज प्लाझ्मोडिओफोरा ब्रॅसिकी. रूट रॉट ऑफ कॉटन, दॅट इज फायमॅटोट्रायकम omnivorum. This is the name of the pathogens. These are the pathogens which enters inside the host's body through the root hairs. Then birds, pea rust fungi, that is Euromyces piscis. Witch's broom of cherries, that is Taphrina cerasii. These are the pathogens which enter through the birds. तर या सगळ्या लक्षात घ्या, ह्या ज्या एंट्रीज आहेत ही नावं आपल्या लक्षात राहिली पाहिजेत. फ्लावर्समधून कुठलं पॅथोजन एंट्री करतात तर युस्टिलागो न्युडा ट्रिटिकाय, दॅट इज लूज स्मट ऑफ विट, that disease. Then long smut of jawar, that is caused by Toliposporium Irenbergi. Then ergot of ray, that is Claviceps purpurea. These are the pathogens which enters through the flowers. Through the leaves, Basidiospores of white pine blister rust fungus, that is caused by Chronoecium rubicola, germinate and grow brown into branches and leaves. Grow down into the branches and leaves where acacia are produced. हे लीव्समधून एंट्री होते, लक्षात घ्या. नेक्ट्रीजमधून कोण एंट्री घेत आहे तर इर्विनिया अमायलोवोरा, विच इज कॉझिंग फायर ब्लाइट ऑफ ॲपल. देन स्टॉक एंड्समधून म्हणजे फांद्यांच्या टोकांमधून कोण एंट्री घेत आहे, पेनिसिलियम इटॅलिकम. त्यानंतर थ्रू क्युटिनाइज्ड सर्फेसेस, क्युटिकलमधून कोण एंट्री घेते, सर्कोस्पोरा बेटिकोला कॉझिंग लिफ स्पॉट ऑफ स्पिनॅच, अर्ली ब्लाइट ऑफ सोलॅनेशियस प्लांट्स, अल्टरनारिया सोलॅनाय, टिक्का डिसीज ऑफ ग्राउंडनट, सर्कोस्पोरा पर्सोनेटा, दे एंटर्स थ्रू द क्युटिकल. सो दीज आर द एंट्रीज. आता हे झालं सगळं पेनिट्रेशन कशा पद्धतीने होतं आहे, कुठून होतं आहे, कसं होतं आहे. आता पोस्ट पेनिट्रेशन, मग पेनिट्रेशन झाल्यानंतर काय आहे तर इन्व्हॅजन अँड कोलोनायझेशन आहे. प्लांटच्या बॉडीमध्ये एंट्री झाल्याच्या नंतर, होस्टच्या बॉडीमध्ये एंट्री झाल्यानंतर पॅथोजन काय करणार आहे, इन्व्हॅजन करणार आहे आणि कोलोनायझेशन करणार आहे. इन्व्हॅजन म्हणजे त्याची ग्रोथ करणार आहे. इन्फेक्शन इज द प्रोसेस बाय विच पॅथोजन्स एस्टॅब्लिश कॉन्टॅक्ट विथ द ससेप्टिबल सेल्स ऑर टिश्यूज ऑफ द होस्ट अँड डिराईव्ह न्यूट्रियंट्स फ्रॉम देम. A parasitic relationship is formed between host cytoplasm and parasitic cytoplasm. या दोन्हीच्या सायटोप्लाझममध्ये या दोन्हीच्या सायटोप्लाझममध्ये एक रिलेशनशिप तयार होईल आणि मग त्या सायटोप्लाझम टू सायटोप्लाझम कॉन्टॅक्ट येईल आणि मग पॅरासायटिक सायटोप्लाझम जे आहे ते होस्ट सायटोप्लाझममधून स्वतःला आवश्यक असणारे न्यूट्रियंट्स ॲब्सॉर्ब करायला सुरुवात करेल. ड्युरिंग इन्फेक्शन पॅथोजन्स ग्रो अँड मल्टिप्लाय विदिन द प्लांट टिश्यूज. म्हणजे इन्फेक्शनच्या कालावधीमध्ये हे पॅथोजन या प्लांट टिश्यूजच्या आतमध्ये स्वतःला वाढवतात आणि मल्टिप्लाय करतात. इन्व्हेजन ऑफ प्लांट टिश्यूज बाय द पॅथोजन अँड ग्रोथ अँड रिप्रोडक्शन ऑफ द पॅथोजन, दॅट इज कॉलोनायझेशन, आर टू कोकरंट स्टेजेस ऑफ डिसीज डेव्हलपमेंट. इन्व्हेजन करणं म्हणजे जास्तीत जास्त प्लांट टिश्यूज व्यापत जाणं. आपल्याला माहिती आता तुम्ही कोरोनामध्ये पाहिलं असेल, ऐकलं असेल बघा की सिटी स्कोअर त्याचा किती आहे, म्हणजे त्याच्या लंग्समध्ये इन्फेक्शन किती आहे, तो स्कोअर किती आहे तर तो 25 पैकी काउंट केला जातो. मग तो 25 पैकी 14 प्लस असेल तर मात्र सिरियस आहे, त्याला रेमडेसिवीर द्यावं लागेल, त्याला ऑक्सिजन द्यावं लागेल वगैरे. किंवा 14च्या खाली असेल, 7पर्यंत असेल तर थोडीशी काळजी करण्याचं कारण आहे. पण 7च्या पेक्षा जर कमी असेल तर फार काळजी करण्याचे कारण नाही आहे, इन्फेक्शन हे नॉर्मल आहे असं आपण म्हणतो. हे तुम्ही ऐकलं असेल आता कोरोनाच्या ह्या सगळ्या पार्श्वभूमीवरती. एक्झाम्पल ते मुद्दाम देतो, इन्व्हेजन म्हणजे काय ते तुम्हाला समजण्यासाठी मुद्दाम कोरोनाचं एक्झाम्पल देतो आहे. मग या ठिकाणी 25 पैकी 14 स्कोअर आहे म्हणजे काय तर तुमचे जे लंग्स आहेत त्या लंग्सचे 25 सिमिलर पार्ट्स केले जातात आणि म्हणजे पार्ट मोजण्यासाठी, आणि त्यापैकी किती पार्ट त्यांनी ॲक्वायर केलेले आहेत कोरोनानं
तर 14 स्कोअर आहे म्हणजे 14 पार्ट, 25पैकी 14 पार्ट त्या लंग्सचे तुमच्या ॲक्वायर केले गेलेले आहेत, म्हणून काळजीचं कारण आहे. कारण 50%पेक्षा जास्त लंग्स तुमचे काय झालेले आहेत, इन्फेक्ट झालेले आहेत, असं त्या CT स्कोअरमध्ये दिसतं. ते जे काही तुम्ही स्कॅन करणार आहे तुमच्या लंग्सचं त्याच्यामध्ये ते दिसतं. आणि मग तुमचा पुढचा जो हे आहे स्टडीचा जो भाग आहे किंवा पुढचं जे काही त्याच्यामध्ये आपण उपाय करणार आहे ते त्याच्यावरती ठरणार आहे, लक्षात घ्या. सो इन्व्हॅजन मीन्स ॲक्वायरिंग. किती पार्ट त्याने ॲक्वायर केलेला आहे, किती सेल्स, किती टिश्यूज त्याने ॲक्वायर केलेले आहेत, दॅट इज कॉल्ड एज इन्व्हायजन. आणि कोलोनायझेशन म्हणजे मग स्वतःची त्याची ग्रोथ त्या ठिकाणी त्यानं घडवून आणणं. फंजाय स्प्रेड इन टू ऑल पार्ट्स ऑफ होस्ट ऑर्गन्स आयदर बाय ग्रोईंग डायरेक्टली थ्रू द सेल्स ॲज अन इंट्रासेल्युलर मायसिलियम ऑर बाय ग्रोईंग बिटवीन द सेल्स ॲज अन इंटरसेल्युलर मायसिलियम. मागच्या लेक्चरमध्येच आपण हे पाहिलेलं आहे. इंटरसेल्युलर मायसिलियम म्हणजे काय किंवा इंट्रासेल्युलर म्हणजे सेलच्या आतमध्ये आणि इंटरसेल्युलर म्हणजे दोन सेलच्या मध्ये असणाऱ्या गॅपमध्ये. ड्युरिंग एस्टॅब्लिशमेंट पॅथोजन्स प्रोड्यूस डिफरंट सबस्टन्सेस विच इन्क्लूड एन्झाईम्स, टॉक्झिन्स, ग्रोथ हार्मोन्स अँड पॉलिसॅकराइड्स विच विल हेल्प इन कोलोनायझेशन ऑफ द होस्ट. म्हणजे याच्यामध्ये पॅथोजन काय काय डेव्हलप करत जातोय बघा. एन्झाईम काय तयार करतोय, काही टॉक्झिन्स तयार करतोय, काही ग्रोथ हार्मोन्स तयार करतोय, काही पॉलिसॅकराइड्स तयार करतोय, जे त्या पॅथोजनच्या कोलोनायझेशनसाठी उपयोगी पडतात. In ectoparasites, the main body of the pathogen lies on the surface of the host with only feeding organs, that is hostoria, penetrating the tissues. एक्टोपॅरासाईटमध्ये हे हॉस्टोरिया जे आहेत ते फक्त त्या ठिकाणी काय करत असतात, होस्ट टिश्यूजमधून त्या जे काही रिक्वायर्ड मटेरियल आहे ते सगळं ॲब्सॉर्ब करत असतात. For example, most of powdery mildew fungi, some fungal parasites developed both external and internal mycelium. For example, Rhizoctonia solani. किंवा तुम्ही टिक्का डिसीजचं ऑफ ग्राउंडनट त्याचं सुद्धा एक्झाम्पल या ठिकाणी लिहू शकता ॲज अ एक्झाम्पल. लक्षात येत आहे. सो दीज आर द एक्झाम्पल्स. म्हणजे आपण जे काही वर्षभर शिकतोय त्यातली एक्झाम्पल तुम्हाला जी वाटतायत या ठिकाणी ती तुम्ही लिहू शकता. लक्षात घ्या, जी एक्झाम्पल दिलेली आहेत तेवढीच तुम्ही लक्षात ठेवली पाहिजेत किंवा उत्तरामध्ये लिहिली पाहिजेत असं नाही. आता टिक्का डिसीज ऑफ ग्राउंडनट मी इथं दिलेलं नाही, पण कालच्या लेक्चरमध्ये आपण पाहिलं की टिक्का डिसीज ऑफ ग्राउंडनट इंटरसेल्युलर किंवा इंट्रासेल्युलर दोन्ही पद्धतीने वाढतोय. ते एक्झाम्पल तुम्ही इथं लिहू शकता. द एंडोफायटिक पॅरासाइट्स ऑर एंडोपॅरासाइट्स ग्रो सबक्युटिक्युलरली in parenchyma tissues, most fungal and bacterial pathogens as well as many nematodes, or in vascular tissues, that is vascular wilt parasites. Some pathogens are endobiotic, that is mycelium is not produced and the thallus is entirely present within a host cell. Syncytium endobioticum, which is responsible for causing wart of potato disease. This disease is showing such a type of endobiotic mycelium. Bacteria invade tissues intracellularly but also grow intracellularly when parts of the cell walls dissolve. इंट्रासेल्युलर आणि इंटरसेल्युलर दोन्ही पद्धतीने बॅक्टेरिया वाढू शकतात. व्हायरसेस, व्हायरिओर्स, मॉलिकट्स अँड फॅस्टिडियस बॅक्टेरिया इन्व्हेड टिश्यूज बाय मुव्हिंग फ्रॉम सेल टू सेल इंट्रासेल्युलरली ओनली. म्हणजे व्हायरस नेहमी लक्षात घ्या सेल टू सेलच. आपल्याला कोरोनामध्ये सुद्धा बघा किंवा स्वाईन फ्ल्यूमध्ये सुद्धा बघा किंवा एड्समध्ये सुद्धा बघा, जोपर्यंत सेल टू सेल कॉन्टॅक्ट येत नाही तोपर्यंत हा व्हायरस ट्रान्समिट होऊ शकत नाही. लक्षात घ्या, कोरोनामध्ये सुद्धा हवेमध्ये हा व्हायरस जिवंत राहू शकत नाही, परंतु हवेमध्ये तुमच्या तोंडातून बाहेर पडलेला एखादा थुंकीचा एखादा स्मॉल पार्टिकल असेल किंवा नाकातून तुमचा स्त्राव जो बाहेर पडतो त्यामधून एखादा पार्टिकल असेल, त्याच्यामध्ये असणारा सेल आहे, त्याच्यामध्ये हे कोरोना व्हायरस जिवंत राहतो. आणि तिथं जर आपला हात लागला आणि तो हात जर आपल्या तोंडामध्ये गेला तर मात्र कोरोना तुमच्या बॉडीमध्ये एंट्री करू शकतो. म्हणजे सेल टू सेलच कॉन्टॅक्ट त्या ठिकाणी त्याला आवश्यक आहे, गरजेचं आहे. Infection caused by microbes may be local, that is involve single cells or few cells or small area, or systematic, that is pathogen spreads and invades most or all susceptible cells and tissues throughout the plant. एकतर तो पॅथोजन एंट्री जी केलेली आहे ती लोकल असेल, म्हणजे फक्त समजा आता तुम्ही एखादा डिसीज आहे तो फक्त पानावरतीच दिसतोय, दॅट इज कॉल्ड ॲज लोकल सिम्टम्स. आणि सिस्टमॅटिक म्हणजे काय, तर एंटायर प्लांट बॉडी हॅज बीन अफेक्टेड, म्हणजे पूर्ण प्लांट बॉडी जी आहे ती पूर्ण प्लांट बॉडीवरती तुम्हाला सिम्टम दिसून येतात, दॅट इज सिस्टमॅटिक. द टाइम इंटरवल बिटवीन इनॉक्युलेशन अँड अपीरियन्स ऑफ डिसीज सिम्टम्स इज कॉल्ड ॲज इन्क्युबेशन पिरियड, दॅट वी हॅव ऑलरेडी डिस्कस्ड. देन एक्झिट ऑफ द पॅथोजन
After invasion and colonization of the host, the pathogens come out of the host to maintain the continuity of the infection chain or disease cycle and escape death ड्यू टू ओव्हरक्राउडिंग. म्हणजे त्या ठिकाणी पॅथोजनची एक्झिट होते म्हणजे ते स्पोअरच्या फॉर्ममध्ये होते. स्पोअर तयार करणार आहेत आणि ते स्पोअर मग त्या होस्टमधून बाहेर येतात आणि मग हवेमधून दुसऱ्या प्लांटवरती जाऊन अटॅक करतात आणि मग त्या पहिल्या ज्या होस्ट बॉडीवरती त्याने अटॅक केलेला आहे तिथं ओव्हरक्राउडिंग झाल्यामुळं, जास्त ग्रोथ झाल्यामुळं पॅथोजनची तो मरून जातो पॅथोजन. Once the pathogen exit from the host, they survive and are disseminated to other hosts and continue the infection cycle. आणि अशा पद्धतीनं एका प्लांटकडून दुसऱ्या प्लांटकडे जात त्याची जी इन्फेक्शन सायकल जी आहे ती कंटिन्यू केली जाते. Viruses can exit only with the living protoplasm and hence disseminated through their animate vectors like insects, fungi, nematodes, etc. म्हणजे व्हायरस फक्त आणि फक्त लिव्हिंग प्रोटोप्लाझममध्येच जिवंत राहतो, लिव्हिंग सेल्समध्येच जिवंत राहतो. त्यामुळं मात्र व्हायरसेस जे आहेत ते हवेमधून ट्रान्समिट होत नाहीत, तर त्यासाठी त्याला गरज असते इन्सेक्टची, फंजायची किंवा नेमॅटोडची किंवा अदर सोर्सेसची, त्याला वेक्टरची गरज राहते आणि मगच तो पॅथोजन काय करतो, एका ठिकाणून दुसऱ्या ठिकाणी ट्रान्समिट होतो. ॲज फार एज बॅक्टेरियाज आर कन्सर्न, बॅक्टेरियल ooze out in the form of slime on the host surface from where they can be disseminated through water and insects. म्हणजे सिट्रस कॅन्करमध्ये आपण पाहिलेलं आहे की त्याच्यामधून डिसीज झाल्यानंतर ते जे काही डाग पडलेले आहेत त्याच्यामधून एक चिकट द्रवपदार्थ बाहेर येतो. तो चिकट द्रवपदार्थ दुसरं तिसरं काही नसून ते बॅक्टेरियाचे स्पोर्स असतात. हे आपण त्यावेळी पाहिलेलं आहे बघा, आठवून बघा, त्या व्हिडिओमध्ये बघा पुन्हा एकदा. हवेवर द फंजाय हॅव द मोस्ट इलॅबोरेट सिस्टीम ऑफ एक्झिट. म्हणजे फंजायमध्ये ही जी सिस्टीम आहे ही अतिशय चांगली आहे, योग्य असते. त्याच्यामध्ये स्पोर तयार होतात, स्पोर हवेबरोबर जमिनीमध्ये राहतात, वेक्टरबरोबर जातात, वाहून नेले जातात आणि ते हवेमध्ये किंवा जमिनीमध्ये 4-4, 5-5 वर्ष तसेच जिवंत राहतात आणि मग नवीन पॅथोजन नवीन होस्ट आला की त्याच्यावरती ते अटॅक करतात. Most plant pathogenic fungi grow out on the host surface and produce repeating spores, that is secondary inoculum, usually asexually under favorable conditions. The spores thus formed are disseminated through wind, water, soil, seed, vegetative propagating material, agricultural implements, etc. अशा पद्धतीने त्याचं हे डिसेमिनेशन जे आहे हे डिसेमिनेशन होत राहतं. सो दिस इज ऑल अबाउट प्री पेनिट्रेशन, penetration and post penetration, which we call it as a mechanism of infection. लक्षात आलं आपल्याला mechanism of infection म्हणजे काय? तर mechanism of infection म्हणजे प्री पेनिट्रेशन, पेनिट्रेशन अँड पोस्ट पेनिट्रेशन या तिन्ही पार्टचं एकत्रीकरण म्हणजेच mechanism of infection, म्हणजेच स्टेप्स इन्व्हॉल्ड इन द सक्सेसफुल इन्फेक्शन, म्हणजेच प्रोसिजर ऑफ द इन्फेक्शन. सो दिस इज ऑल अबाउट mechanism of infection. Here we have completed our second unit. So first unit we have already completed, second unit we have already completed, third unit we have already completed. Only fourth unit, that is 4 points from fourth unit, they have been remained. I think if we regularly go through this particular week, आपले जर रोज लेक्चर झाले तर या आठवड्याअखेरीपर्यंत तुमचा संपूर्ण सिलेबस 100% सिलेबस प्लांट प्रोटेक्शनचा आपण संपवणार आहे. लक्षात येत आहे? लेक्चर जर आवडलं असेल तर त्या पद्धतीनं थंब आयकॉन प्रेस करा. ज्यांनी कुणी अजूनही चॅनल सबस्क्राईब केलेलं नाही त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन आपोआप मिळत जातील. आणि जर लेक्चर आवडलं असेल तर तसं चॅटबॉक्समध्ये चॅट करा. थँक्यू व्हेरी मच. थांबूया या ठिकाणी आपण. पुढचं जे लेक्चर आहे ते कदाचित मी उद्या नसणारं लेक्चर मी तुम्हाला ग्रुपवरती तसा मेसेज टाकेन आणि त्यानंतर ते लेक्चर होईल. थँक्यू व्हेरी मच.